Hello students, let us start lesson number 35, Pinocchio. Long, long ago, there lived a king, you will say immediately. No children, you are mistaken. Once upon a time, there was a piece of wood, a common block of firewood. It was found in the shop of a carpenter, but whenever he put his tools to the block to cut it, to carve it, or to scrape it, it began to talk. Oh, that hurt. Don't break me, please. Oh, that tickles. तर या लेसनमध्ये आपण एक स्टोरी बघणार आहे आणि आपल्याला या पेज नंबर 77वर जे पिक्चर दिसतंय ते कोणाचं आहे? पिनोकिओचं. तर आपण स्टोरी बघूयात अगोदर की आपण कोणती पण स्टोरी असेल तर त्याची सुरुवात अशी करतो की खूप वर्षापूर्वी तिथे एक राजा होता, त्याला 2 राण्या होत्या. तर अशी जी स्टोरी असते तर इथं काय आहे की लॉंग लॉंग अगो देअर लिव्ड अ किंग. तर इथं हा किंग नाही आहे, तर कोण आहे की अ पीस ऑफ वूड म्हणजे एक छोटंसं लाकडाचा तुकडा आहे. आणि तो लाकडाचा तुकडा म्हणजे आपण फायरवूड म्हणजे जळण्यासाठीचे लाकूड वापरतो त्यातला एक छोटासा तो तुकडा आहे. आणि जनरली कार्पेंटर म्हणजे सुतार काम जे लोक करतात त्यांच्याकडे असे लाकडाचे छोटे ठोकळे म्हणू शकतो आपण, तर तसे असतात. आणि तो जो कार्पेंटर होता तेव्हा तो काम करायचा त्या ठोकळ्यावरती. म्हणजेच काय की त्याचे जे टूल्स असतील म्हणजे करवत असेल किंवा त्या ठोकळ्याला लाकडाचा जो शेप द्यायचा आहे त्याच्यासाठी जो ते साधनं वापरतोय टूल्स म्हणजेच काय करत होता की तो करत होता त्या ठोकळ्याला, किंवा कार्व म्हणजे त्याच्यावर काहीतरी कोरीव काम करायचा प्रयत्न करत होता, किंवा स्क्रेप इट म्हणजे त्याला थोडंसं घासून तो आणखीन वेगळा शेप काहीतरी द्यायचा प्रयत्न करत होता. तेव्हा तो लाकडाचा ठोकळा बोलत होता. काय बोलत होता? ओ दॅट हर्ट म्हणजे नाही मला दुखतंय ना, मला इजा होतीये. डोंट ब्रेक मी प्लीज म्हणजे मला प्लीज कट करू नका. टिकल्स म्हणजे काय? गुदगुल्या, की मला प्लीज गुदगुल्या करू नका. हे सगळे आवाज कुठून येत होते? त्या पीस ऑफ वूडमधून, त्या लाकडाच्या ठोकळ्यामधून येत होते. जस्ट देन हिज नेबर गेपेटो केम इन टू आस्क फॉर अ पीस ऑफ वूड. गेपेटो wanted to make a wooden puppet that could run, jump and make its way around in the world. So the carpenter readily gave the piece of wood to Geppetto. आणि तेव्हा काय झालेलं आहे की त्या कार्पेंटरचा जो नेबर होता, शेजारी होता, त्याचं नाव होतं गेपेटो. तर तो तिथं आलेला आहे आणि त्याला काय पाहिजे होतं? पीस ऑफ वूड, एक लाकडाचा तुकडा हवा होता. आणि तो कशासाठी हवा होता? तर त्याला त्याच्यातून एक पपेट बनवायचं होतं. पपेट म्हणजे आपण त्याला कठपुतली म्हणतो, की त्या लाकडाच्या बॉक्सपासून त्याला एक कठपुतली बनवायची होती. आणि ती काय करू शकेल की रन, जम्प, उड्या मारू शकेल, पळू शकेल. त्याच्यामुळे तो त्या कार्पेंटरकडे गेला होता आणि कार्पेंटरनं पण तो लाकडाचा जो ठोकळा होता तो देऊन टाकलेला आहे. Geppetto brought the piece home and carved it into a puppet lovingly. As he had no family, he began to think of the puppet as his son and named him Pinocchio. But Pinocchio was quite a naughty puppet. As soon as Geppetto taught it to walk, he ran out of the hut. He ran so fast that Geppetto could not catch him. A policeman caught him and brought him back to Geppetto. आणि आता पुढं काय झालेलं आहे? गेपिटोनं त्या पीस ऑफ वूडला घरी आणलेला आहे आणि कार्ड म्हणजे त्याच्यावर छान कोरीव काम केलेलं आहे आणि त्याचं काय बनवलेलं आहे? एक पपेट बनवलेला आहे की जो आपल्याला या पिक्चरमध्ये दिसतोय. आणि कसा बनवलेला आहे? लविंगली म्हणजे अगदी मनापासून त्यानं तो बनवलेला आहे. आणि त्या गेपिटो जो होता माणूस, तर त्याच्याकडे त्याच्या कुटुंबात कोणीही नव्हतं, त्याला कुठली फॅमिली नव्हती. त्याच्यामुळं तो हा जो पपेट होता त्या पपेटलाच आपला मुलगा मानत होता आणि त्या पपेटचं नाव काय ठेवलं होतं त्यानं? पिनोकिओ. पण पिनोकिओ कसा होता? नॉटी पपेट म्हणजे खूप खोडकर होता. आणि गेपिटोनं जेव्हा त्याला वॉक म्हणजे चालायला शिकवलं तर हा काय करायचा? पिनोकिओ पळतच सुटायचा आणि गेपिटोला पकडायला काही जमायचं नाही त्याला. मग जो पोलिसमन असायचा तो काय करायचा? त्या पिनोकिओला पकडायचा आणि गेपिटोकडे आणून द्यायचा. Though Pinocchio was such a naughty puppet, Geppetto loved him dearly. He would do anything for his son. But Pinocchio was not always nice to his father.
He always promised to be a good boy and tell the truth and obey his father. But more often than not, he forgot all his promises. आणि हा पिनॉकिओ खूप खोडकर होता, नॉटी होता. तरी पण त्या गेपिटोला तो खूप आवडायचा. ही लव्ड हिम डिअरली, म्हणजे तो त्याच्यावर मनापासून खूप प्रेम करायचा आणि तो या मुलासाठी काही करायला तयार होता. पण पिनॉकिओ कसा होता? नॉटी होता. तो काय प्रत्यक्ष त्याच्या वडिलांबरोबर चांगला वागेल असं नव्हतं. तो खूप वेळा प्रॉमिस करायचा की नाही मी गुड बॉय होईल, मी चांगलं वागेन, पण तो त्याचं प्रॉमिस पूर्ण करत नव्हता. म्हणजेच काय, त्याच्या खोड्या चालूच असायच्या. आणि ओबे म्हणजे काय की मोठ्यांचं ऐकणं. म्हणजेच पिनॉकिओ त्या गेपिटेचं आपल्या वडिलांचं ऐकत नव्हता. तो सगळे प्रॉमिसेस त्याचे विसरून जायचा. आता आपण पेज नंबर 78 बघूया. Pinocchio wanted to be a real boy, a real son to his father, and not just a wooden puppet. He meant well, but he was only a little wooden puppet and did silly things he should not have done. You can read about all his antics in a book called The Adventures of Pinocchio, but here are some of them in short. आणि ह्या पिनॉकिओला पण वाटायचं, म्हणजे तो खूप वाईट होता, तो मुद्दामून करत होता असं नव्हतं. त्यालाही वाटायचं आपण एक चांगला मुलगा व्हावा, आपल्या वडिलांची आपण काळजी घ्यावी, आपण काय फक्त पपेटच नाहीये, तर आपण खरंच आपल्या वडिलांचा त्या गेपिटोचा मुलगा व्हावा. पण हे सगळं तो म्हणायचा किंवा ठरवायचा, पण तसं तो वागत नव्हता. तो खूप वेड्यासारख्या काहीतरी गोष्टी करतच राहायचा. आणि जर आपल्याला अशा अजून त्याच्या अँटिक्स म्हणजे गमतीदार गोष्टी असतील किंवा त्यानं गमती काय काय केल्या हे जर वाचायचं असेल तर आपण कोणतं पुस्तक वाचायचं आहे? द ॲडव्हेंचर्स ऑफ पिनॉकिओ. आणि आता त्या पुस्तकातल्या काही अजून छोट्या गोष्टी असतील, उदाहरणं असतील, काय काय पिनॉकिओने केले ते आपण आता पुढे बघूयात. Pinocchio thought he would go to school, learn reading in a day, writing the next day, and then arithmetic on the day after that. Then he planned to earn a lot of money for Geppetto. Geppetto felt very happy that Pinocchio wanted to go to school, but he did not have the money for the school book. Though it was very cold, poor Geppetto sold his only coat to get the money for Pinocchio's school book. आणि आता पुढचं एक स्टोरी आहे किंवा पुढचं एक उदाहरण आहे पिनॉकिओचं. तर ते काय आहे की त्याला खूप वाटायचं आपण स्कूलमध्ये जावं, आणि त्याची काय स्कूलविषयीची कल्पना होती की तू जेव्हा स्कूलमध्ये गेलेला आहे तर तो एका दिवसात रायटिंग शिकणार आहे, दुसऱ्या दिवसात अर्थमॅटिक म्हणजे अंकगणित शिकणार आहे, आणि मग म्हणजे त्याला असं वाटत होतं की लगेच एका दिवसात मी रायटिंग शिकणार आहे, दुसऱ्या दिवसात गणित शिकणार आहे. तर अशी त्याची स्कूलविषयीची कल्पना होती. आणि म्हणून तो की आता गेपेटोकडून पैसे घ्यायचेत, मग तो गेलेला आहे. आणि मग गेपेटोला पण खूप आनंद झाला की चला आता पिनॉकिओला शिकण्याची इच्छा आहे, तो काहीतरी चांगलं काम करतोय. पण त्या स्कूलमध्ये जाण्यासाठी, स्कूल बुक घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. पण गेपेटोला आनंद झाला की पिनॉकिओला स्कूलला जायचंय, म्हणून तो तयार झालाय. कशासाठी? की खूप थंडी असताना पण त्याचा एकच कोट होता, म्हणजे आपण थंडीसाठी घालतो असा उबदार कोट, तो एकच होता गेपेटोकडे. तरी तो विकलेला आहे. सोल्ड म्हणजे काय? विकलेला आहे. आणि त्या पैशात त्यानं काय केलेलं आहे? पिनॉकिओचे स्कूल बुक्स घेतलेले आहेत. Pinocchio started for school. On the way, he came upon a puppet show. He forgot all about his plans to go to school. The naughty puppet that he was, he sold his school book and with that money bought a ticket to the show. आणि आता पिनॉकिओ सगळे त्याचे जे बुक होते ते घेऊन शाळेत चाललेला आहे. पण ऑन द वे शाळेत जाताना त्याला काय दिसलेला आहे? पपेट शो, म्हणजे कठपुतलीचा शो असतो, तर तो दिसलेला आहे. आणि मग त्यानं आता स्कूलमध्ये जे जायचं ठरवलं होतं तर ते विसरलेलं आहे. आणि काय केलेलं आहे त्यानं? त्या शोचं तिकीट आहे, तर ते पैसे देण्यासाठी त्यानं त्याचं स्कूल बुक विकलेलं आहे आणि ते तिकीट त्यानं ते घेतलेलं आहे. When Pinocchio entered the puppet theater, the puppets on the stage saw him. They were very happy to see their brother. They forgot their play and began to call out to him. In 2 leaps, Pinocchio was on the stage. They all began to hug and slap one another on the back, and jump and clap. People who had come to see the play did not like the interruption at all. They began to shout. आणि आता काय झालेलं आहे? पिनॉकिओ जेव्हा थिएटरमध्ये गेलेला आहे तेव्हा बाकीच्या त्या पपेट्स जे त्या थिएटरमध्ये शो सादर करत होते त्यांनी त्या पिनॉकिओला बघितले आणि ते खूप हॅप्पी झालेले आहेत. आणि ते पण त्यांचं नाटक जे होतं, त्यांचे जे डायलॉग होते तर ते सगळे ते विसरलेले आहेत. आणि काय करतात? ते पिनॉकिओला
हाक मारायला लागलेले आहेत. आणि इन 2 लिप्स म्हणजे काय की आपण म्हणू शकतो उड्या, जम्प. 2 उड्यांमध्येच पिनॉकिओ त्या स्टेजवर पोहोचलेला आहे आणि त्या सगळ्या पपेट्सनं काय सुरुवात केलेली आहे, बिगेन टू हग म्हणजे एकमेकांना मिठी मारायला, स्लॅप वन अनादर म्हणजे एकमेकांना चापट्या ते देत होते एकमेकांच्या पाठीत, जम्प अँड क्लॅप म्हणजे उड्या मारत होते, टाळ्या वाजवत होते सगळे ते पपेट. स्टेजवरच चाललेलं होतं हे सगळं. आणि हा जो शो बघायला माणसं आलेली होती त्या माणसांना हे अजिबात आवडलेलं नाही. इंटरप्शन म्हणजे काय, डिस्टर्बन्स. हा जो व्यत्यय आणलेला आहे पिनॉकिओनं की ते बाकीचे पपेट्स नाटक करतच नाहीयेत, ते आता एकमेकांबरोबरच खेळण्यात, मस्ती करण्यात दंग झालेले आहेत. म्हणून प्रेक्षकांनी काय करायला सुरुवात केलेली आहे, टू शाऊट. त्यांनी आता ओरडायला सुरुवात केलेली आहे. द पपेट मास्टर वॉज व्हेरी अनॉयड. ही डिसाइड टू थ्रो पिनॉकिओ इनटू द फायर. Pinocchio's puppets pleaded with the puppet master not to do that. Then, instead of Pinocchio, the puppet master chose another puppet for throwing into the fire. आणि जो पपेट मास्टर होता त्याला हे अजिबात आवडलेलं नाही हा गोंधळ. तो काय झालेला आहे, अनॉइड म्हणजे खूप अँग्री झालेला आहे. आणि त्यानं काय ठरवलेलं आहे, डिसाइडेड म्हणजे ठरवलेलं आहे की पिनॉकिओला तो फेकून देणार आहे, थ्रो करणार आहे. कुठे, इनटू द फायर म्हणजे आगीमध्ये फेकणार आहे. पण त्या पिनॉकिओच्या बाकीचे जे फ्रेंड्स होते तिथे त्यांना ते आवडलेलं नाहीये. म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, प्लीडेड म्हणजे त्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे त्या पपेट मास्टरला की प्लीज असं करू नका, तुम्ही काय करा, असं करू नका. असं म्हटल्यानंतर त्या पपेट मास्टरनं काय केलं, ठीक आहे मग पिनॉकिओला मी नाही त्या आगीमध्ये फेकत, मी दुसऱ्या एखाद्या पपेटला फेकतोय. नाऊ पिनॉकिओ वॉज रिअली गुड ॲट हार्ट. ही वॉज सॉरी फॉर द अदर पपेट. Very gallantly he told the puppet master that he was ready to burn in the fire himself and the puppet master should spare the other puppet's life. पण हा पिनॉकिओ होता तो कसा होता, रिअली गुड ॲट हार्ट म्हणजे तो खूप चांगला होता. मी मगाशी म्हटलं तसं तो मुद्दामून वाईट गोष्टी करत नव्हता किंवा त्याचा हेतू पण तसा नसायचा. म्हणून त्याला त्या दुसऱ्या पपेटबद्दल खूप वाईट वाटलेलं आहे. म्हणून व्हेरी गॅलेंटली म्हणजे करेजियसली, धाडसानं गेपिटो त्या पपेट मास्टरकडे गेलेला आहे आणि त्याला काय सांगितलेलं आहे की तू जो दुसरा पपेट आगीत फेकणार आहेस त्याला फेकू नको, जाऊ दे, तू मलाच आगीमध्ये टाक. आता आपण पेज नंबर 79 बघूया की त्या पपेट मास्टरनं काय केलेलं आहे. द पपेट मास्टर वॉज नॉट रिअली अ विकेड मास्टर. ही लेट बोथ द पपेट्स गो. Not only that, he also gave Pinocchio 5 gold coins for his old father, Geppetto, when he heard his story. आणि हा पपेट मास्टर सुद्धा नॉट रिअली अ विकेड म्हणजे तो असा क्रूर किंवा मुद्दामून वाईट काम करणारा माणूस नव्हता. त्यानं दोन्ही पपेटला सोडून दिलेला आहे. आणि जेव्हा त्या पिनॉकिओनं त्यांची स्टोरी सांगितलेली आहे म्हणजे गेपेटोची आणि त्याची, तेव्हा त्या पपेट मास्टरला खूप वाईट वाटलेलं आहे की त्यांची परिस्थिती कशी गरीब आहे. म्हणून त्यानं काय केलेलं आहे, 5 गोल्ड कॉइन्स त्या पिनॉकिओला दिलेले आहेत. Now did Pinocchio take these coins to Geppetto immediately? No. The silly little puppet that he was, he got into more and more mischief and trouble due to the coins. आणि आता आपल्याला प्रश्न पडला असेल की त्या 5 कॉइन्स होते तर त्यानं गेपिटोला दिलेत का इमिडिएटली म्हणजे लगेच, नाही. तर त्यानं काय केलेलं आहे की त्या 5 कॉइन्समुळे तो अजून गॉट मोर अँड मोर मिस्चिफ म्हणजे थोडीशी आगाऊ कामं, चुकीची कामं त्यानं केलेली आहेत आणि त्याच्यामुळे तो स्वतःच त्याला त्रास झालेला आहे त्याचा. A kind fairy saved Pinocchio from the robbers who had caught Pinocchio for the coins. But when the fairy asked Pinocchio about the coins, he lied to her. But then a strange thing happened. The moment Pinocchio told a lie, his nose grew longer. With every lie, it grew longer and longer. Pinocchio was really frightened. He asked the fairy to forgive him and promised never to tell lies again. आणि आता तो त्रासात पडलेला आहे त्या 5 कॉइन्समुळे. म्हणजेच नक्की काय झालेलं आहे की त्याला रॉबर्सनं पकडलेलं आहे. रॉबर्स म्हणजे कोण, चोर. पण त्या चोरांच्या तावडीतून त्याला एका काइंड फेरीने, एका दयाळू फेरीनं वाचवलेलं आहे. आणि फेरी जेव्हा त्याला विचारते त्या कॉइन्सबद्दल तेव्हा तो काय करतो, ही लाईड टू हर म्हणजे तो खोटं बोलतो तिच्याशी. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, स्ट्रेंज थिंग म्हणजे एक विचित्र अशी घटना घडलेली आहे. आणि ती काय आहे की जेव्हा पिनॉकिओ खोटं बोलतोय
जेवढ्या गोष्टी खोटं बोलतोय तेवढं त्याचं नाक खूप लॉंग झालेलं आहे. आपल्याला इथं पिक्चरमध्ये दिसतंय त्याचं लॉंग कशामुळे मोठं झालेलं, त्याचे जे नोज होतं ते कशामुळे लॉंगर झालेलं आहे, मोठं झालेलं आहे, की तो खोटं बोलत होता. मग आता हे बघून तो फ्रायटन म्हणजे काय, खूप घाबरलेला आहे. म्हणून तो काय करतोय, त्या फेरीला म्हणतोय की प्लीज मला फॉरगिव्ह कर, म्हणजेच काय, मला क्षमा कर, मला माफ कर. आणि तो काय म्हणतो, प्रॉमिस करतोय की तो आता परत खोटं बोलणार नाहीये. Pinocchio did not learn to tell the truth or listen to the good advice of his friends and his father and the fairy easily. So, at the end of a number of adventures, do you know where he found himself? At the bottom of the sea. आणि आता एवढं झालं तरी सुद्धा पिनाकियोनं जे गुड ॲडवाईस होते, म्हणजे चांगले सल्ले होते किंवा चांगल्या गोष्टी ज्या लोकांनी त्याला सांगितल्या होत्या, त्याच्या फ्रेंड्सनं सांगितल्या होत्या किंवा त्या फेरीने सांगितल्या होत्या, तो पटकन त्याच्यावरती विचार करत नाहीये, तसं वागत नाहीये. आणि म्हणून असं करता करता आता तो कुठे गेलेला आहे, ॲट द बॉटम ऑफ द सी, म्हणजे समुद्राच्या तळाशी गेलेला आहे. And there he was swallowed by a big shark that was 1 mile long. Poor Pinocchio. Now at last he was truly sorry for all the foolish things that he had done. But once you get into a difficulty, it is not very easy to get out of it. आणि आता काय झालेलं आहे, तो समुद्राच्या तळाशी गेलेला आहे आणि त्याला स्वॅलोड म्हणजे गिळलेला आहे. कुणी, एका बिग शार्क माशानं गिळलेला आहे. आणि तो शार्क मासा केवढा होता, 1 माईल लॉंग, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर आपण अंतर म्हणतो, तर तेवढा तो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त मोठा होता. आणि आता खरं पिनाकिओला वाटतंय ट्रूली सॉरी, म्हणजे त्याला खरंच दुःख होतंय की त्यानं किती फुलिश थिंग्स केल्यात, किती वेड्यासारख्या गोष्टी केलेल्या आहेत की त्याच्यामुळे दुसऱ्यांना त्रास झालेला आहे. पण जेव्हा तुम्ही आता पिनाकिओला हे पण कळलेलं आहे की तुम्ही चुकीच्या गोष्टी करताय, तर तुम्हाला लगेचच त्याच्यातून बाहेर पडता येणार नाहीये. However, inside the stomach of the shark, Pinocchio saw a faint light. When he went near the light, surprise of surprises, he found Geppetto. आणि आता काय झालेलं आहे, तो त्या शार्कच्या स्टमकमध्ये म्हणजे पोटामध्ये जेव्हा गेलेला आहे तेव्हा त्याला फेंट लाईट म्हणजे थोडासा अंधुक प्रकाश दिसलेला आहे. आणि जेव्हा तो अजून जवळ गेलेला आहे तेव्हा काय दिसलेलं आहे त्याला, सरप्राईज ऑफ सरप्राइजेस, म्हणजे त्याला खूप आश्चर्य वाटेल असं काहीतरी आहे तिथं. आणि तिथं कोण सापडतंय त्याला, कोण दिसतंय, Geppetto. Geppetto had been worried about Pinocchio since he had left home. He had searched for Pinocchio far and wide. आता गेपेटो कसा आला तिथं आपल्याला सांगितलंय की पिनाकिओ घरातून जाऊन खूप दिवस झाले होते, म्हणून गेपेटो कसा होता, वरीड होता, म्हणजे खूप काळजीत पडलेला होता. म्हणून त्यानं पिनाकिओला शोधायचं ठरवलंय. फार अँड वाईड म्हणजे त्यानं खूप ठिकाणी पिनाकिओचा शोध घेतलेला आहे. आता पुढं काय झालं ते आपण पेज नंबर 80 वर बघूयात. During the search, the shark had swallowed the ship on which Geppetto was traveling. With great effort and courage, Pinocchio took himself and Geppetto out of the shark's stomach. He carried Geppetto back to the shore. आणि आता हा गेपेटो जेव्हा पिनॉकिओच्या शोधात गेलेला होता शीप घेऊन, तर ती शीप कुणी गिळलेली आहे, त्या शार्क माशानं. आणि आता त्या पिनाकीला गेपेटो दिसलेला आहे. मग त्या पिनाकीने काय केलंय, विथ एफर्ट आणि करेज म्हणजे त्यांना धाडस दाखवलेलं आहे आणि स्वतःची आणि त्या गेपेटोची सुटका केलेली आहे त्या शार्कच्या स्टमकमधून. आणि कुठे आलेले आहेत ते, बॅक टू द शोअर म्हणजे समुद्र किनाऱ्यावरती. आफ्टर दॅट पिनॉकिओ रिअली प्रूव्ह टू बी अ गुड बॉय. He began to work very hard to help Geppetto. When he heard that the fairy was ill, he sent her all the money that he was saving for himself. And then to his joy and amazement, he found that he had turned into a real boy. आणि आता तिथून बाहेर पडल्यानंतर खरंच पिनॉकिओनं काय केलेलं आहे, चांगलं वागायला सुरुवात केलेली आहे की तो गेपेटोला मदत करतोय. आणि जेव्हा त्याला हे समजतं की ती फेरी आहे, ती आजारी आहे, इल आहे, तेव्हा त्यानं काय केलेलं आहे, तिच्या उपचारासाठी त्याचे जे सगळे पैसे होते ते पाठवलेले आहेत. आणि अशी सगळी चांगलं कामं केलीत त्यानं. म्हणून काय झालेलं आहे, अमेजमेंट म्हणजे आश्चर्य वाटलेलं आहे त्याला. का तर आता तो कोण झालेला आहे, रिअल बॉय, एक खरा मुलगा झालेला आहे, जसं आपल्याला या पिक्चरमध्ये दिसतंय. बेस्ड ऑन द ॲडव्हेंचर्स ऑफ पिनॉकिओ बाय
कार्लो कॉलडी. आणि हे जे बुक आहे तर ते कुणी लिहिलेलं आहे? कार्लो कॉलडी यांनी. आता आपण एक्सरसाइज बघूया. क्वेश्चन 1, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. ए, व्हाय डिड द कार्पेंटर गिव द पीस ऑफ वूड टू गेपेटो? म्हणजे त्या कार्पेंटरनं त्या गेपेटोला का दिलेला आहे तो लाकूड जे आहे तो पीस ऑफ वूड का दिलेला आहे? बी, व्हॉट डिड द पपेट पिनॉकिओ वॉन्ट? त्या पपेटला काय हवं होतं? सी, व्हाय कुड पिनॉकिओ नॉट बिकम अ रिअल बॉय? की तो एक चांगला मुलगा का नाही बनू शकला? डी, व्हाय डिड पिनॉकिओज नोज बिकम लॉंग? आणि त्या पिनॉकिओचं नोज जे होतं ते लॉंग का झालं? ई, हाऊ डिड पिनॉकिओ बिकम अ रिअल बॉय ॲट द एंड? आणि आता पिनॉकिओ रिअल बॉय खरा मुलगा झालेला आहे शेवटी, तर कसा झालेला आहे? क्वेश्चन 2, गिव्ह वन एक्झाम्पल इच ऑफ द फॉलोइंग. ए, पिनॉकिओज नॉटीनेस, म्हणजे पिनॉकिओच्या खोडकरपणा कुठं दिसतोय तर ते उदाहरण द्यायचं आहे. पिनॉकिओ सिली आयडियाज अबाउट स्कूल, की ते स्कूलमध्ये गेल्यानंतर काय होतं आपण बघितले मगाशी, एका दिवसात तो काय करणार आहे, परत दुसऱ्या दिवशी काय करणार आहे, हे लिहायचं आहे. सी, गेपेटोज लव फॉर पिनॉकिओ, की गेपेटोचं आपल्या मुलावर खूप प्रेम होतं आहे. कशावरून कळतं आपल्याला? द पपेट मास्टर्स काइंडनेस, की तो पपेट मास्टर चांगला होता, दयाळू होता, तर ते कशावरून कळतं हे उदाहरण द्यायचं आहे. क्वेश्चन 3, यूज द फॉलोइंग वर्ड्स इन युअर ओन सेंटेन्सेस और शॉर्ट पॅरेग्राफ्स. तर आपल्याला इथं खाली वर्ड्स दिलेले आहेत, त्याचे आपल्याला सेंटेन्सेस बनवायचे आहेत. रेडिली, लविंगली, अनॉइड, प्लिडेंटली, इमिडिएटली, ॲट लास्ट, ट्रूली. Question 4, write or tell any one of Pinocchio's adventures in short in your own words. आता पिनॉकिओनं ॲडव्हेंचर केलेला आहे, म्हणजे त्यानं धाडस दाखवलेलं आहे, तर असा एक प्रसंग तुम्ही सांगायचा किंवा लिहायचा आहे, पण तो तुमच्या शब्दात लिहायचा किंवा सांगायचा प्रयत्न करायचा. 5, राईट ऑर टेल अबाउट एनी वन सिली थिंग दॅट यू हॅव डन. आणि आता तुम्ही एखादी सिली वेड्यासारखी गोष्ट केलेली आहे तर त्याच्याबद्दल सांगायचं आहे. क्वेश्चन 6, राईट ऑर टेल अबाउट एनी ऑकेजन व्हेन यू वॉन्टेड टू हेल्प अदर्स. आणि क्वेश्चन 6मध्ये आपल्याला असं सांगितलं आहे की अशी एखादी घटना सांगायची आपल्याला की तेव्हा तुम्हाला दुसऱ्यांची मदत करावीशी वाटलेली आहे. क्वेश्चन 7, कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस इन ॲज मेनी वेज ॲज पॉसिबल. तर वन्स अपॉन अ टाईम, मी मगाशी म्हटलं तसं की आपण स्टोरीची सुरुवात करतो अशी वन्स अपॉन अ टाईम, तर हे जे सेंटेन्स आपल्याला फ्रेजेस दिलेले आहेत, सेंटेन्स नाही, तर त्याच्यापासून आपल्याला सेंटेन्सेस बनवायचे आहेत. वन्स अपॉन अ टाईम, अर्ली वन मॉर्निंग आणि लास्ट नाईट. In this way we have seen the lesson and its exercise. Thank you.